नमस्कार मित्रांनो, हे आहे झडपट्टी, पंचीची ब्रॅकेट पट्टी म्हणतात याला. हे आपल्याला सहजासहजी धरायला ताप होतो, ड्रिल अडकणे, ड्रिलची धार जाणे अशा गोष्टी घडतात. तर आम्ही याला ब्रॅकेट एक बनवलेलं आहे छोटंसं, त्याला नट बोल्टाच्या साह्याने आवळलेलं आहे. नंतर ड्रिलिंग चालू केलेलं आहे. हे बघा किती सुंदररित्या काम करतं. तर थोडं हे पहा, हे 21 mm होल आहे, एकदम ओके मध्ये. हे पूर्ण ब्रॅकेट पट्टी दाखवतो तुम्हाला, बघू शकता. दुसरा जॉब होणार आहे तसंच.